आज आपण करणार आहोत मेथी थेपला। बोलमध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे। त्यात अर्धा कप धुवून चिरलेली मेथी, पाव कप धुवून चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, अर्धा टीस्पून ओवा, 1 टीस्पून तीळ, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हिंग, पाव कप दही आणि चवीनुसार मीठ टाकूया। सगळे जिन्नस नीट मिक्स करूया। तुम्ही यात पाव कप बेसन किंवा बाजरीचं पीठ टाकू शकता। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया। पीठ मळून झालं आहे। 1 टेबलस्पून तेल टाकून पुन्हा थोडं मळून घेऊया। मेथीच्या जागी तुम्ही गाजर, बीट, मुळा, दुधी टाकून सुद्धा थेपले बनवू शकता। थेपल्यांचं पीठ तयार आहे। 20 मिनिटं झाकून ठेवूया। 20 मिनिटं झाली आहेत। पीठ थोडं मळून घेऊया। आता ह्याचे गोळे तयार करूया। ह्याप्रमाणे एक गोळा घेऊया। सुक्या पिठात घोळवून लाटूया। थेपला इतपत पातळ हवा। ह्याप्रमाणे सगळे थेपले लाटून घेऊया। थेपले लाटून झाले आहेत। मीडियम फ्लेमवर तवा तापला आहे, त्यावर थेपला टाकूया। थेपला एका बाजूने थोडा शेकला गेला आहे, फ्लिप करूया। तेल लावूया। थेपले 2 ते 3 दिवस छान टिकतात। प्रवासाला जाताना तुम्ही थेपले खायला घेऊन जाऊ शकता। हे थेपले तुम्ही दही, लोणचं किंवा सॉस बरोबर खाऊ शकता। फ्लिप करूया। पुन्हा तेल लावूया। ह्याप्रमाणे थेपला आलटून पालटून शेकवायचा आहे। थेपला प्रेस करून शेकवू नका, नाहीतर थेपला कडक होईल। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। हे पहा, थेपला दोन्ही बाजूने छान शेकला गेला आहे। मेथी थेपला रेडी आहे। ह्याप्रमाणे बाकीचे थेपले बनवून घेऊया।